हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचे अश्विनीदारेकर या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। तुम्ही मस्त असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते। चला तर मग वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया। आज मी तुम्हाला दाखवणार आहे अंडा भुर्जीची रेसिपी। चला तर मग सुरुवात करूया। चला तर मग अंडा भुर्जी बनवण्यासाठी जी काही पूर्वतयारी लागते ती मी तुम्हाला सांगते। मी येथे एक छोटा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे। त्यानंतर येथे एक मोठा कांदा, तोही देखील खूप बारीक कट केलेला आहे आणि तसेच येथे कोथिंबीर देखील मी कट करून घेतलेली आहे। त्यानंतर आपल्याला जे मसाले लागतात ते म्हणजे पहिलं घेतलं आहे मी जिरे, त्यानंतर लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडीशी धनापूड, त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ। आणि त्यानंतर येथे घेतलेले आहे मी 6 अंडे। त्यानंतर येथे कढईमध्ये मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे। येथे मी गॅस ऑन केलेला आहे बारीक फ्लेमवरती। तेल तापतपर्यंत आपण अंडे फोडून घेऊया। अशा प्रकारे मी एका डब्यामध्ये सर्व अंडे फोडून घेतलेले आहेत। असे अंडे फोडून घेण्याचे कारण म्हणजे आपल्याकडनं अंड्याचं टर्कल जाणार नाही, म्हणून एका भांड्यामध्ये सर्व फोडून घेतलेले आहे। येथे आपलं तेल तापलेलं आहे। तापलेल्या तेलामध्ये मी पहिल्यांदा जिरे टाकले। जिरे चांगले तळून द्यायचे। त्यानंतर त्यात ॲड करणार आहे तो म्हणजे कांदा। येथे मी कांदा ॲड केलेला आहे। या कांद्याचा ब्राऊन कलर होतपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे कांदा। कांद्याला थोडासा लाल कलर यायला सुरुवात झालेली आहे। मी गॅस लो फ्लेमवरतीच ठेवलेला आहे। कांदा फ्राय झाल्यानंतर यात ॲड करायचे ते म्हणजे बारीक कट केलेले टोमॅटो। टोमॅटो बारीक कट करण्याचे कारण म्हणजे टोमॅटो जर छोटा असेल तो लवकर मऊ होतो आणि एकजीव होतो। हार्डली कांदा फ्राय करण्यासाठी 2-3 मिनटं लागतात। त्यानंतर एखादा मिनटं टोमॅटो त्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा। टोमॅटो देखील आपला फ्राय झालेला आहे। यानंतर मी यामध्ये लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे चवीनुसार। त्यानंतर थोडीशी धनापूड, त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला, त्यानंतर टाकलेली आहे थोडीशी हळद। आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे। सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर भुर्जीला छान टेस्ट येते। मसाला देखील छान तळून निघतो। त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलेले आहे। हे सर्व मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचे। 1 मिनिट पाहू शकता तुम्ही असा भन्नाट कलर आलेला आहे आणि आपला सर्व मसाले तसे कांदा टोमॅटो छान तळून देखील निघालेले आहेत। तर आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे ते म्हणजे अंडे। त्यामध्ये मी अंडे ॲड केलेले आहेत। गॅस मी लो फ्लेमवरतीच ठेवलेला आहे। हे सर्व अंडे आणि जो मसाला आहे त्याचा एकजीव करून घ्यायचा। त्यांचा छान एकजीव झाला की भुर्जीला आपली छान टेस्ट येते। 1-2-3 मिनिट आपल्याला हे मिश्रण छान असे हलवून घ्यायचे आहे, एकजीव करून घ्यायचे आहे। अशा प्रकारे याला अजून 1-2 मिनिट आपल्याला लो फ्लेमवरती ठेवायचे आहे। फायनली आपली अंडा भुर्जी आता रेडी आहे। यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूयात। आपली अंडा भुर्जी रेडी आहे। अशा प्रकारे आपली अंडा भुर्जी खाण्यासाठी रेडी आहे। 10-15 मिनिटात आपण अंडा भुर्जी फास्ट बनवू शकतो। तर याचा उपयोग म्हणजे आपण सकाळी टिफिनला देखील झटपट बनवून देऊ शकतो। आणि जर कधी आपल्याला जास्त भूक लागलेली असेल तर 10-15 मिनिटात आपण अंडा भुर्जी बनवू शकतो। तुम्हाला जर माझी अंडा भुर्जीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.